अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावाजवळ ट्रान्सफॉर्मर कॉईल चोरीचा प्रयत्न जीवावर बेतला। शॉक लागून कोळसा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे। महाड MIDC पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती कांधळे या घटनेचा अधिक तपास करतात। पोलादपूर तालुक्यातील अनेक गावात ट्रान्सफॉर्मर मधील कॉईल चोरी करणारी टोळी सक्रिय आहे, त्याचा थांगपत्ता आजपर्यंत लागलेला नाहीये। अशातच महाड पंढरपूर रस्त्यावरील इसाने कांबळे गावाजवळ रस्त्यावर असणाऱ्या ट्रान्सफॉर्मर मधील कॉईल चोरी करून पसार होण्याची तयारीत असणाऱ्या अज्ञात टोळीमधील एकाचा शॉक लागून मृत्यू झाला। याबाबत महाड MIDC पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे आणि पोलादपूर तालुक्याचे विद्युत अभियंता यांच्या सहकार्याने पोलीस तपास चालू असून अज्ञात व्यक्तीचं अद्याप नाव समजलेलं नाहीये। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।